श्रीगोंदा तालुक्यातील गव्हाणवाडी येथील दोन वेश्या व्यवसाय करणाऱ्या लॉजवर बेलवंडी पोलिसांनी छापा टाकत सहा महिलांची सुटका केली आहे। यात एका परप्रांतीय महिलेचा समावेश आहे। बेलवंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गोपनीय माहिती मिळाली। बेलवंडी पोलीस स्टेशन हद्दीतील नगर पुणे रोडवर गव्हाणवाडी येथे सोनल गार्डन लॉज या ठिकाणी आरोपी बालाजी चंदन नरहरी आणि अमृत लॉज येथे आरोपी रामलखन वर्मा हे स्वतःच्या फायद्याकरिता वेगवेगळ्या मुली महिला यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतात। संबंधित माहितीची शहानिशा करत छापा टाकण्यासाठी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी शासकीय पंच बोलवत तसेच कर्जत उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांना संबंधित प्रकाराबाबत माहिती देत त्यांच्या उपस्थितीत बेलवंडी पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांचे दोन पथक तयार करत मिळालेल्या माहितीच्या आधारे पंचासोबत डमी ग्राहक पाठवत तेथे छापा टाकत कारवाई केली असता आरोपी बालाजी चंदन नरहरी हा सोनल गार्डन लॉज येथे तीन महिलांच्या सहाय्याने वेश्या व्यवसाय करत असताना आढळून आल्याने त्याला पंचासमक्ष रंगेहात पकडलं। तसेच आरोपी रामलखन वर्मा हा अमृत लॉज येथे तीन महिलांच्या सहाय्याने वेश्या व्यवसाय करताना आढळून आल्याने कारवाई करण्यात आली। अशा एकूण सहा पीडित महिलांची यातून सुटका करत तर अशा एकूण सहा पीडित महिलांची सुटका करून दोन आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हे करतायत। तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने केली आहे। प्रतिनिधी शफी सय्याद न्यूज टुडे 24 अहमदनगर।